आणि हेड नंतर मागे लपडा आहे तो जीवन सोडणार कळलं रे. आपण तरी बरो आशिलो हो एकदम खिचाखुची ना भिवून गेलो मागे हातीतल्या बरीत पळून भिवून गेलो. आज कळते बरी धाक आणि हळी आज या फलटू वरची लाकडाची भरया म्हणजे गेलो पण ही बराबर मध्ये सापडे. आज घर वाईटा सुंदर्यान कितकन दवल्या खाता ना झाला थंड निघता आणि होतो गाण झाला.
तुगे ह्या छोट्या भावासाठी तू लग्न जाय ना बाय अजया सारखो चलो मेळचल जाल्यार खूप नशिबान उरूच जाय बाय आता केन्ना अजय तुका मेळत तर आपण लग्नाक तयार आसा म्हणून सांग अगं तू लग्न झाल्यानंतर तुगे संसार पळोवन हांव आनंदान रावतलो आणि तू लग्न झाल्यानंतर म्हाका एक सुंदर भाची किंवा भाची जातली हांव तेंका घेवन खेळयतलो तेमी म्हाका मामा मामा म्हणटले आनी हांव तेंका खावच्या न्हय स्वता भयतलो बाय हे सगळें पळोवन म्हाका खूब आनंद जातलो गो यासाठी तरी तू लग्नाक तयार जा नाजाल्यार तुका मात शपथ आसा राजू हे राज हांव लग्नाक तयार आसा पण मागीर तुजकडे एक अट आसा काही लग्न झाल्यानंतर तुवें बी माझ्या हत्याराक घरा रावचें पडटलें हांव लग्न जावंक तयार आसा नाजाल्यार ह्या जन्मांत तरी हांव लग्न जायना खूप नशिबान आसा आरती सारखी बहीण मेळप हेच माझे खूप मोठे नशीब आयच्या या जगात कोण कोणाक पळयता भाव स्वता भावा पळयना आवय बापूय स्वता घर पळयना आणि ही बहीण माझ्यासाठी लग्न होऊ तयार ना अरे खूप प्रेमाची आसा माझी बहीण देवा अरे देवा माझ्या बहिणीक सुखान दवरले देवा सुखान दवर आणि तेगे जीवनात जे कितें दुख आसा ते तू म्हाका दी रे देवा म्हाका दी
अरे काय सांगत तू? डॅडी हांव एक चली पळोवन येयला. म्हणला? तू चली पळोवन आलो म्हणालो. पण ही चली आमगेली घरात येऊसारखी राहू शकते. खंयच्या आमी भीक म्हणटा रे. या घरा घालल्या ती बी मागे फुलमान हांव केन्नाच ह्या घरात ठेना. कारण भानुप्रसाद म्हणतात मला भानुप्रसाद. आणि खंयच्या बिचारे या घरात आल्या या गावची लोक आता हसताले. डॅडी तस जाल्यार मागीर बी आयका. हांव लग्न जाल्या त्या राजेर भयण आती परत लग्न जाता. ना जाल्यार अजिबात लग्न जायना. जय ओके त्या खोट्याला बहिणी बरोबर तू लग्न का? आणि त्यांची लायकी असा आमच्या दारात उभी राहती. अजय या भानुप्रसादात पैसो आणि भांगरदार पैसो आणि भांगर ना दिल्यार हांव तेका केन्नाच घरात घेना. तस जाल्यार मागीर बी एक आयका. म्हाका एक घर सोडचें पडलें आसतना. अजय पण आर्थिक हांव केन्ना सोडना. आनी आर्थिक म्हाका मेळना जाल्यार आनी मागीर लग्न त्याच बरोबर जायना जाल्यार हांव भायर गेलो परत आनी ह्या गांवांत केन्नाच पांय दवरना. डॅडी एक याद घेवन घे. पैशासाठी कुणाचे वाईट करता तुम्ही. पण ते पैसे जास्त काम खाऊ पावना. डॅडी हे सगळे वाईट पेशंट सोडली. इतले हात जोडून सांगता. ना जाल्यार एक दिवस स्वता तुमचे चलत अरे रे ते काय ना भाव आहे. या भानुप्रसादात सरकीने गावची लोक विरोध करतात. पागल चलो मारला तू जाना हे कितरी लाज राजू पटालो. कारण हा भानुप्रसाद हार केनाच मानिना. आज तर घरात कोण ना. माम सामानाची बाजारात गेला आसा. होतो टायम बरो आसा. नाटकाचें भाशण पाठ करून. पर एक गॅदरिंग आपले म्हाका एक नाटक दिला. तो तुमी म्हाका विलन पार्ट दिला. पळया कित आसलें. सुंदर सुंदर म्हणतात म्हाका सुंदर. ह्या गावात सगळ्या सुंदर असले. त्या सुंदरा वाटे कोणी येला. त्यामुळे तुकड तुकड करून कवड्या पेट्या खाऊ तर घालना. मागे नाव पडाकच सांगना सुंदर म्हणून. आजपासून ह्या सुंदऱ्या त्यांच्या येईल मनीस. किती हे किती कोणते ना परत सांगितलं. सुंदर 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 म्हणतात माका सुंदर आहे. ह्या गावात सगळ्या सुंदर असले सुंदर आहे. त्या सुंदरा वाटे कोणी त्यांनी तुकड तुकडे करून काळ्या पेट्याचं खाऊ लागणार. मागे नाव कोणाकच सांगणार सुंदर आहे. आजपासून ह्या सुंदरा त्यांच्या येईल मनीस. या सुंदरा राहतात त्यांना सुटणार.
आणि आज तू माझ्या हातीतल्या केन्ना सुटा हे लक्षात ठेव. ह्या काळी की झाले काल मार्केटात गेले आता भूत बी लागला मागाशी दिसला ह्या सुंदर वाटे ना एक त्या भाजून काढताना भाजून होय एकतर काय भाजून खातो म्हणता आणि हाव मुकार गेला माका हरव्यात खायला ह्या सुंदर हाव कोण करू ह्या सुंदर कर पुढे जाण्याला खरी होतून हुडी घेऊन मर उडी घेऊन मर म्हणता सुंदर्यान माका एक दिवस अशी म्हणत अशिले आणि हाती माका सांगता उडी घेऊन मर कर आता पक्का गुण मेला फरका आज आज तू माझ्या हातीतल्या केन्ना सुटणार तू कुठं उठून जमनी खाण मांजरा नावात सुंदर येत नाही यो अजून नका गो बाय माग मारला का हा तुझं मान पुंडलिक आजपासून या सुंदर्या कोणाचं ओळखत नाही या सुंदर्याचा राग येवर स्वतः बाप्पा सुद्धा ओळखना आज आज तुझ्या बळमोटीची हाव हे दूर यायला खंयची भूत लागलो गो ओ छोटू येण जाल्यार तू येन म्हाका वयर पावयले अगो सुंदर्या तू ये मामाला झाल्या कित्याक बोलतो किती हाय मामा गळ्या झालं आणि किती हाव चिंतान धावून गेलो सॉरी मामा चोरयानी खंयच्या कर्माचे घरा घरची तुम्ही सोडयानी म्हणता माका मरे नाटका पाडते दिसता सांगितलं की रे हा ऐकता मग मरे नाटका पाडते दिसता त्याच्यात भाषण करतेशी ना त्या भाषणात खूप धडपडे मग किती म्हणून कळलं नका मान मिळवताय अरे बाबा सुंदर्या तू अवतार गो तुझ्याला तू पळव कमी विलन पार केला भीतर हो जेवणीने कर त्याने कर पळवी बरे भात कर होत झालं कुंदीत मा अरे अंगू तरी सुंदर्या लग्न करताना मागेल्या मना येईल त्यांना सुंदराशी लग्न करतो एक माझ्या तुका किती करा आमगे घरात येईलोत ना आता सुंदराच्या लग्नाची चौकशी उलवटायला मामा अरे लग्न करताना खा मले पले काहीतरी बोलो तोलो आपल्या पले नका आणि हे ऐकून तू सुंदरला मले खंच्या तलाक दितलो हाव मरे सुंदराक गव्हर्नमेंटा बरोबरच करतो गव्हर्नमेंट नवून मिळाल्याशिवाय केन्नाच लग्न करणार नाही म्हणल्यार हो गव्हर्नमेंट कामाक असलेल्या सुंदरला दितलो म्हणून झालं आता हाय ठीक करून माका तर सुंदरला बोल जोर छोटू तू एकटो किती बडबड मरे आणि हे पळाय मागेल्या सुंदर्याचे बी गोळ दवरो तुझे दोन कान हातात दितलो पुलिस मा लादा जायनत आले बस बरे बस कितलो बोलवले तू तुझे कालतो मनीस मले या जागात ना बोलय आणि हे पले मामा तलू दिताला म्हणे तलो नी बोलो उलुदाय नोकलेक नी उन्नाला बी तलता तलो म्हणे दुना नी बोलो उलुदाय माझी तालुको म्हळ्यार मागे सुंदर्या हाय तू दिवचे तू बरो म्हण जाल तू तर पैसा नाही हिच्या मागेल्या सुंदर्या लग्न केल्या हाव गव्हर्नमेंटा बरोबर करतो मागेल्या
मागेल भाजी केन्नाच दिना म्हणल्यार हो आता तुमच्या लव गव्हर्नमेंट जॉबा खातीराक करता म्हणटा हांवें ती करू पळयता त्या थांबोवपा काय विदलता कसले तरी काम आतला दिले बाबा म्हणून कसले की चलता म्हणतो पळते सतर गोष्टी जाल्यार जाता गव्हर्नमेंट जाल्यार आणि माझे मेजे तुमच्या लग्न कमी करता येता आता मानतलो